मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल एरळा न्यूज। मागील आठवड्यामध्ये सर्वांचा आवडता गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या निमित्तानं खटाव तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। या माध्यमातून महिला आणि युवकांच्या अंगातील सुप्त ऊर्जेला चांगलाच वाव मिळाला। हा उत्सव गावोगावी सार्वजनिक स्वरूपात तसेच बहुतांशी घरात वैयक्तिकरित्या साजरा करण्यात येतो। वडूज येथील वाकेश्वर रस्त्यावरील शिवम गणेशोत्सव मंडळाने संस्थापक अध्यक्ष विनायक खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बर्वा वैष्णवांचा संघ या विषयावर नाट्यरूपी जिवंत देखावा तयार केला होता। या देखाव्यात मंडळाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या भूमिका जीव ओतून साकार केल्या होत्या। या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करण्याबरोबर प्रबोधनही साधण्यात आलं। निमसळ येथील शनिवार पेठ गणेशोत्सव मंडळाने डॉक्टर वसंतराव हंकारे यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं। या माध्यमातून डॉक्टर हंकारे यांनी मुलींमध्ये जागृती करत चांगल्या संस्काराचं महत्व पटवून सांगितलं। उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे आदींसह मान्यवरांनी भेटी देऊन मंडळाच्या उपक्रमाचं कौतुक केलं। वडूज परिसरातील अनेक घरात गौरी गणपती समोर विविध देखावे तसेच आकर्षक सजावट करण्यात आली होती। त्यामध्ये नगरसेविका सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांनी अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्रतिकृती तसेच मंदिर लोकार्पण सोहळा देखावा सादर केला होता। सिद्धिविनायक देवस्थानचे विश्वस्त प्रकाशबापू माळी यांच्या निवासस्थानी त्यांच्या स्नुषा सौ शीतल अविनाश माळी, वृषाली अमर माळी, अनुप्रिया अभिजित माळी यांनी आकर्षक सजावट चांगल्या पद्धतीनं लाइटिंग केले होते। तृप्ती हॉटेलच्या संचालिका सौ साधना पवार यांच्या घरीही आकर्षक सजावट करण्यात आली होती। वाकेश्वर येथे नवशक्ती महिला बचत गटाच्या संस्थापक सौ सारिका धनंजय क्षीरसागर आणि कुमारी तेजस्विनी क्षीरसागर यांनी बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महिला मोर्चा आणि महिला हक्कांवर आधारित देखावा तयार केला होता। होलार समाज महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा सौ रुपाली अशोक जावीर यांच्या घरीही आकर्षक सजावट करण्यात आली होती। याशिवाय छत्रपती शिवाजी हायस्कूल, हुतात्मा परशुराम विद्यालय, महात्मा फुले प्राथमिक तसेच सेवाकिरी इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित केले होते। हे सर्व कार्यक्रम नेहमीप्रमाणे लाजवाब होते, ते पाहण्यासाठी महिला आणि अबाल वृद्धांनी गर्दी केली होती।
एराळा न्यूज साठी प्रतिनिधी शरद कदम वडोज। आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एराळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।